स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईशा हाइट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर। 1 BHK 2 BHK फ्लॅट्स, शॉप्स सर्व सुविधांयुक्त। बुकिंगसाठी आजच संपर्क करा 87 67 16 9304 72 18 68 28 21 87 88 54 31 41। सावंतवाडी शहरातील सार्वजनिक गणपती खास आकर्षण ठरलेत, पाहूयात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।